निरंतरी स्वापसारे तुझ्या दासबोधासिका जपावे पत्या परिपाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदास महाराजया सद्गुरु रामदास ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्यपर्यंता स्मर्या गुरु परंपरा श्रुती स्मृती पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरलोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्रीगुरुशङ्कर परिज्ञानाश्रम शङ्कर सद्गुरु केशव वामन कृष्ण पाण्डुरङ्ग आनंद परिज्ञान गुरु सत्यो जात शंकर सद्गुरु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम सहनावतु सहनौ पुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। ओम श्री गुरुभ्यो नमः। श्री भवानी शंकराय नमः। ओम श्री मात्रे नमः। जय जय रघुवीर सुत। आम्ही मनोबोध मनाचे श्लोक 151 वाज घेऊन तसं वाचता पहिले वाचता लिंक येऊ का नसे पीतना श्वेतना श्याम काही नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही म्हणे दास विश्वासता मुक्तीला हे मना संत आनंद शोधून पाहे. अंगतांनी सांगलंय की हे परब्रह्म जे असं त्यात खंचे रंग नाही बेरंग नाहीच आहे झालं रंगाची ना जशी कांडेक रंग असा ना भाज्या वस्तू ताज मुखाने ताज प्रतिबिंबतान पडतात ताजे कांडे चमणीक रंग असा ना त्यात माक्षिकान पार लईल असता मग त्या पारदर्शक म्हणतात त्याला पारदर्शक रंग नाही आर पार पाळते पारदर्शक तशी त्या परब्रह्माक कसलोय रंग ना त्या अति पारदर्शक ट्रान्सपरंट मुखार एका माक्षेक ना इथे म्हणतात मुखार माक्षीच ना मुखारी माक्षांक कशी मुखारेस माक्षेस आजूबाजू कसं वैरी तो गस म्हणून आपण आम्ही खंचे बाजून पळूनच्या शकतात नाही तशी सगळीकडे समोर भरलेलं झालं त्यात कशी दिसते तरी पहिले छानतानी सांगल्या म्हणे दास विश्वासता मुक्तीला आहे मना संत आनंद शोधून बघतात स्वतल्यार मिळतले मग की ना स्वतल्यार नाही तशी स्वच्छ मला कशी स्वच्छ अंग तांदूळ दिल्या
शोधिता शोधिता शोधता है 151 बघ. खरे शोधिता शोधिता शोधता है मना बोधिता बोधिता बोधता है परी सर्व ही सज्जनाचे नियोगे मरा निश्चयो पाविजे सानुरागे. जय जय रघुवीर समर्थ. कथांगा खर सत्य कल्ले स्वतः पडतात लोक. त्यामुळे चांगल्या अंगल अवस्था कल्ल्या कस्तुरी मृगावर झाल्या. कस्तुरी मृगा झाल्या ना बिंदूची देव असत हे असत कस्तुरी असतात परमणीची आणि त्याची मोल कितल्या जाल्यार ते कस्तुरी हा जाल्यार ना भिंत शिलनी ती ताका सगळ्यात जास्ती परमळ ताक येतात. त्या परमळ जायची म्हणून कस्तुरी खंय दवरला सोद दिवक वणवण वणवण फिरत ते मृग. मृग म्हळ्यार कस्तुरी मृग म्हळ्यार एक हरण असतात ना भिंत कस्तुरी असता आणि व्याध जिला माक्ष लागून ताका मारू पळयतात ती कारण तांकां ती कस्तुरी जाय. शेवटी हे मृग मोर मात्र पाप पण ताका काय कस्तुरीच लायक जायना. तशी अंधगत जाऊ नये म्हणून समर्थ सांगतात ती खरे शोधिता शोधिता शोधताय शोधून पळे मना बोधिता बोधिता बोधता आहे. म्हणजे कशी सत्य परमात्मा शोध घेत विचार करता एक ते कळलीशे दिसतात. मन आता जो बोध जागता अशें दिसता जाल्यार प्रत्यक्ष अनुभव अशी या ना. त्यांनी कल करता परी सर्व ही सज्जनाचे नियोगे. सज्जनाक शरण वचपा तांचेर विश्वास दवरपा आणि आता कल जाल्लो तसो हल्ली सगळे शोध घेऊनच म्हळ्यार एक तरी पयलीं सांगलेले वारी गुगलम शरणम व्रज जाल्यार गुगल हे सगळे आसा परब्रह्म कयस म्हळ्यार त्या अलेक्सा तिकल ते अलेक्सा ते सगळे मौन जाता. मे बी परब्रह्म मौन असणे त्यांनी ते मौन जातले तांकां उत्तर कळना तेजें. एक विचार पळया आमी की परब्रह्म खंय सांग दाखय म्हजो अनुभव दी हा ते म्हाका दिसना मेळत पण ते फक्त कोणा थ्रू मेळटा सज्जनां थ्रू मेळटा. हांगा एक कशी तांकां मेळटा त्यामुळे ते जाणकार असतात आनी ताचो अनुभव घेतिल्ले असतात. जशी ते म्हणटात पायाळ लोक असतात न्ही म्हळ्यार पायान जन्म आयिल्ले पयले पाय भायर पण जन्म आयिल्ले जे लोक असतात तांकां एक सिद्धी असतात एक नमुन्याची. म्हळ्यार खंय मान वळखली कुर्त वळखलो आनी पाय लावच म्हणटात तशें केलें की ते वळखले वता म्हणटात. मग गोत ना ते खर की म्हणून जाल्यार गांवांत पळयल्या असं लोकांक हाडटा ती आणि तांकां खंय खंय खणल्यार बाईक उदक लागतले तें पळोवचें सांगतात. ते सगळे शाळेत भर फिरतात आणि कड्डेर खंय पूण एक कडेन ते अशी करून धाडयतात की हांग उदक लागतलें हांग खणी आणि खणली की लागता. जाल्यार एके कडेन वाळवंटाचो प्रदेश आसता सट्ट करून उदक लागना उदक खंयच आसता जाल्यार अरे लागली म्हळ्यार विश्वास नाका दात मारलीशी दिसता. 15 फूट खणले उदक लागनी आनी कडेन आनी 3 फूट खणले 18 फूट खणले इतले त्रास खंय उदकाय लागना. दुसरी कडे पळया तर तांगेल हांव सांग सगळे मुखार येतात म्हळ्यार तांगेल सगळे स्टडी आसता न्ही त्या हांचेर ते पळोवचे येतात. पण प्रत्यक्ष जमिनीक खंय उदक आसा हें तांणी सुद्दां पळयिल्लें आसना तरी ते सांगतात खंय पण हांग एक खंय खणलें थंय आनी खंत खणलें अशी कोण करून सगळे कडेन खड्डे करतात शिवाय खंय उदक मेळना. खड्डे परत ते जाणकार आपयतात तूं अशें सांगलें आमकां उदक लागलें तर तो म्हणाला हांव तुमकां सांगिल्लें की 15 फुटाचेर उदक लागतलें म्हणून खणत वचका. अरे शोधिता शोधिता शोधताय मना बोधिता बोधिता बोधताय. खणत वचत कडे 30 फूट खणना आपणे झर्रकन एक झर अशी आयली कारण जशी वयर उदक उडलें आणि ती बाय अशी भोर नाही उदकान की ताका हे ना म्हणटा ती कल्याची हितून दिवच्या जायना सगळ्यां गौजमान बदलले. तशी आमकां एक म्हळ्यार
एके खंत कल जाता कायला बसलो आणि हेगलं पडलो मग म्हणतात तशी मस्त खंड होऊन जायना पडे कोणे कोणी कड्डेरची कुराड मारता आणि ते उठाक बाहेर पडतात तर इतल्या बाकीच्या अंगाला श्रम खूपच वाचना ती तशी त्या मनाने आणि मुख्य म्हणजे जाणकाराचे विश्वास दवरून ही सर्व ही सज्जनाचे नियोगे सज्जना तिथलं कल्ल असता ते कशी प्रोसेस असता तरी तांका आमगेल मनाची घडण आमगेल वागणे बदलची तिथले तांगेल कुवत असता आमगेल मन आमक बदलचे का जायना म्हणजे आमक बांधून घालवर झाले आमगेल पंख नाही कोण शिवून घालवर झाले एक हांगा एक म्हाका हे हांव खंय काणी वाचील पाप एका अशी बाल्कनीत राबदिलता वळी एक चुकून एक पक्षी येऊन पडलं खंय पैकी तागेल हांतून येऊन पडलं हाजेर बसली ताका उबो जायनासलें ताका लागिल्लें खंय तर तान्ने धरून ताका पुसून काडून हें करून ताका सगळें खावच्या घालें ताका ताकद आयली चिकचिकेची आनी मोरून पडलें तें समजलें जिवंत जालें तें पक्षी मागीर मरली अशें करून सुमार दीस ताका वगात केली कड्डेर आत्तान सांगलें आतां तूं वच मा वच उबून वच म्हण कळ्ळें ताका ओरिजिनल वचतें वचपाक सद्गुरू सुद्दां आमकां एक ज्ञान दिता ती आणि कड्डेर समजा मुखां तुगेल तुवेंच पळोवपा सगळो दीस केले तांकां अशी ज्ञान काडून दिवच्याक मस्त अज्ञान भरलेले लोक आसत तांकां परत वचपा सगळे वेळार आमगेल पदर दोन तांकां बसू जायना किंवा आमी तांकां धरू जाता आणि त्यावेळी तांकां असंख्य बाहू सहस्र बाहू ते एकट्या खातीर ते हात आसता हात तेंच्या म्हणल्यार पण तांकां दुसरी कडसून लक्ष दिवपाक लागलें तशें जाता तर ते हे जे सज्जन असत तो पक्षीने पाप इतकेले उबना पडे ताका अशी थंय सोंड दिलं तरी इतक्या उबना तर अशी चमकून लागी येवच्या लागलो पण ताका कल्की संशय आला हा कल्ल्या पाक करची मोकळी करना तो तो पक्षी छान गुच्चीशी पाक कशी हेची करना पसरेना म्हणून ताका धरून पळयल्यानी अगदी पक्का रंगाच्या धाग्याने तागेल पक्क एकीकच अशी ती बघान शिवून दवरली बाप म्हळ्यार कशी करता ती लोक सुद्धा किती म्हळ्यार अशी क्रूर लोक असतात तशी तर त्या मनुष्याने ताका जेन्ना पळयलें ताका कितलें वायट दिसलें ताणें हगूर हळुवारपणे ते सगळे धागे सोडवून ताका मोकळें केलें पंकज मोकळे करून दाखयले कड्डेर इतली खुशी झाली त्या पक्षाक ताणे पंख पसरवून हें केलें आणि 1 मिनिटान ते पक्षी उबून गेलो आणि नित्य ह्या कृतज्ञतेने ह्या मनशाक वेळ येता पिलं तो पक्षी शांत म्हळ्यार अशें जाता आमकां वरती कृतज्ञता जाल्यार आमकां खंय सोदता म्हण कळना न्ही तसले वेळार म्हणे दास विश्वासता मुक्ती भोगीत तशी विश्वास असता आणि हो विश्वास कशी येता तर संतांगेल्या सहवासाने संतांक नेमके कल्ल दिता ती आमकां नाम घेतल्यार संत मेळटा ती म्हणटात ही संत मेळना पण आमी नाम घेतात नाम घेतल्यार संत मेळटात कशी नाम घेतली तरी मेळटात जाल्यार संत मेळना पडे त्या नामांत विज्ञान पळचलें विज्ञान युक्त आमी नाम घेतात तावळ ते नाम आनी गमती जाता हांगा तुकारामादे कभंग आसा संत चरण राज लागता सहज वासनेचे बीज जाळोनी जाया वासनेचे बीज जाळोनी जाया संत चरण राज लागता सहज वासनेची बीज आशिल्ली ती आमकां राम नामांत रस या नाशिल्लो जाल्यार मागीर ते वासनेने आमगेल पाक कशी वन दवरलेली आसता हें जाय ही वासना एक करचो कारण की ते सतत सानपण दवरन आमगेल मनाचेर ते संस्कार जाल्यात वासनाचे ते आमी आयले ती सूख घेतले जाल्यार ते सूख आनंद म्हण नेमकं कल्ल म्हणून वतना जा बाबा जा आता तेवूय रिलेटीव असतात गांवांत एक चेडूं मॅट्रीक जालें
आजी म्हणते अरे जा बाबा जा, एकदा मॅट्रिक हो आणि लाग त्या पोस्टात म्हणून पोस्टात काम लागल्यावर मात्र होईल दुसरीकडे तितकं त्या गावचं पोस्ट ऑफिस मात्र होते. तशी लोक त्या चेडवाचे संस्कारने तांच्या आजूबाजू लोक कसे त्याप्रमाणे ते संस्कार तांची संत असले संत नाही रे संत कले मस्त शिकतील असं ना ती ग्रॅज्युएट आणि कले इलेक्ट्रिक तशी असं ना ती तशी अशी सुद्धा संत असू शकतात. आता आम्हाला रामदासी पंथ आणतो मकरंद बुवा रामदासी म्हणत ते मेकॅनिकल इंजिनियर जाल्यार हे संत सत्पुरुष कसले कीर्तन करतात आणि एक म्हळ्यार ते सांगतात आमदार इतले बांधणी काम मेळना म्हळ्यार एक मशिनरी दिसता आमगेली मनाची तांचो एक स्क्रू फिट जर जालो तरी ते मशीन चलना. त्यामुळे संस्कार आणि हाज्यान प्रत्येक एक पक्क आमगेल मनाची जर बांधून जाल्यार ती तू बांधिलोच असो तुगल तू आता फक्त पट्टापुरती मिळवून तितलीच त्याची भायर तुका हे नाम अशी जे संस्कार जातात न्ही त्यांना आमगेल ध्येयच कमी पडतं. आमगेल सर सांगताले तुम्ही हिमालयार वचची तयारी दाखवा येते म्हळ्यार तुम्ही निदान मलबारीत तरी पावतली मलबारीत गेले तर आम्ही हिमालयात चेरीच वतली म्हणून सांग म्हणून आम्ही संताले वचपा त्यामुळे शोधता रे आणि मना कले बोधिता परी सर्व ही संजनाचे नियोगे बरा निश्चय पाविजे सानुराग तशी त्यांनी सांगल्या तरी त्या खातीर आम्ही कायम संत संजनाक हे करता आणि त्यांनी कल अद्भुत असं संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जात त्या पाक शिवईल असत ते तशा मन जे शिवईल असता ते एक संस्कार संत काढतात तांगल संसान उदाहरण काढतात तरी ते कशी म्हणारी एक शिष्याक संतांसारखे वचरे टोपली दिली दुसरी टोपली दिली वचरे टोपलेन थांब पुता हाडी पुता हाडी गेल्यार लॉस टोपले पडते ना आणि स्वामी सगळे वाहून गेलं पाणी ना अशी कशी वाहून होता परत घेऊन या कितलं भंत पेटेल का परत घेऊन या उद्दा परत घेऊन या आणि ते टोपले तिची उद्दा पड्डेरी तो थोपून बैसना पडे आमसारखे आता तू शांत बैसा देखता सांगा बैसत म्हणे बचू नका सांगले आणि पड्डेर पडेल तो म्हणाल काही की ते घाण घाल त्या उद्दाक सुने घाण घाल जाल्यार तो म्हणा की ते उद्दा घाण घाल असतले पण तुका टोपली पळ ना तुका टोपली कशी स्वच्छ झाली की नाही प्रत्येक रंध्र स्वच्छ दिसता तशी तुगल मन जे कलुषित झालेलं असतं जे घाण झालेलं असतं ते मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढव लागली इतके सुख रामनाम घेऊन ते रामनामाचे सुख वाढत होत तुका म्हणे साधना सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्व पुण्याने हे साधन सज्जनाला वचपा नाम घेऊन पा हे साधन आमका सज्जनांगे कृपेन मिळते त्यांनी सर्व ही सज्जनाचे योगे सज्जनांक मेळले सज्जनांक मेळले कळले. आता आमचं कसे असता हे हानी सांगल्या न्ही तो सांगल्या चला कल्पतरूचे आरव तांगेल्या कसाय दारांतू माऊलीन सांगल्या चला म्हळ्यार चला नाही चला चमकत आले कल्पतरूचे आरव कल्पतरू म्हळ्यार वृक्ष हे पादप म्हणतात तांका इत्याक तांका पादप म्हणतात तांगेल पाय जमीन रुतील असत न्ही आमी तोंडा उद्दा पितात ते तांगेल मुळांनी उद्दा पितात म्हळ्यार पायांनी पितात उद्दाक आणि ते वयर थंय वता उद्दाक गुरुत्वाकर्षण फोर्स म्हळ्यार उद्दाक आनी वयर तांकां वता आनी झाडांक तशें नाही ते गुरुत्वाक उद्दाक वयर वचून शेंड्याले ते वचून सगळीकडे पसरता तशी हे कल्पतरू अशी वृक्ष
तांकां ते मूळ थंय शिरकले आशिल्ली ती ते चमकना ती खंयच वचना ती जाल्यार माऊलीन देवाल्या ही प्रार्थना केल्या की हे चला कल्पतरूंचे आरव आरव म्हणजे जंगल कळले सगळे जंगल चेतना चिंतामणीचे गाव भेट ती जे अर्णव पियुषाचे अमृताचे अर्णव जाणून हे मेळवती सगळे सज्जन असले जे स्वतः असती साधक पाप भोळे लोक तांकां असले चला कल्पतरूचे आरव तांकां कल्पतरू कोण म्हणून कळना जाल्यार कल्पतरू तांतल्या हे होती आणि कल्पता त्यांनी चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन चंद्रमा आणि सूर्य म्हळ्यार भोव बर म्हणून आमी हे करतात जाल्यार चंद्रमाचेर सुद्धा एक लांछन असतं तर ते म्हणजे लांछन नाती चंद्रमा आणि चंद्रमेचे लांछन चंद्रमेचे अलांछन अलांछन म्हळ्यार लांछन नातिले मार्तंड सूर्य जे तापहीन ताप जायनाशी नुसतं थंड प्रकाश पण तो दितले तस सूर्य जावो मेळ्ळो लोकांक आणि ते सगळे मेळ्ळो तांकां अमृतत्वाचे वर्षाव करती ह्या साधकांचेर म्हळ्यार भोळे लोकांक भोळे लोक बेगी तयार जातात तसे एकदम हाजे लोक तयार जायना त्यांनी ते सांगतात की बरे शोधिता शोधिता शोधता हे मना बोधिता बोधिता बोधता हे परी सर्व ही सज्जनाचे नियोगे बरा निश्चयो का विजय सानुरागे जय जय रघुवीर समर्थ जाता तरी ह्या आयचो मनोबोधात श्लोक जो आसा तो हांगा आयच्या आमगेले दासबोधांतले श्रवण भक्तीक श्रवण निरूपणाक साजशी आसा हे सगळे करचे म्हळ्यार कशी करचे तर श्रवणान कळटा हे स्वच्छ कशी स्वच्छ कशी सज्जनाक मेळ्ळे तर सज्जना मुखान थांब जे येता वाणी तांतून आमकां बोध जावचे शकता तो आमी ग्रास्प करता ना जाल्यार त्याची समजा तांणी देह दवरलेलो आसता पण तांणी एक एक ग्रंथ बरोवन दवरलेले आसता तांगेले सगळे अनुभव तांतून तांणी बरयले आसता त्या अनुभवाने ते संपन्न आशिल्ली ती ते स्वतः त्या ग्रंथान बसून आमकां शिकयतात ही श्रवण भक्ती त्यात माध्यम जाली तर आमच्याच कोणाकडे माध्यम करून ते आमच्या थ्रू उलयता ती आणि सांगतात तर आमगे भाव कशे आसता की ही मुखार दिसता ती सांगना समर्थ स्वतः त्या ग्रंथान बसून आमकां शिकयत आसता म्हणून एकूय मनान ते श्रवण करता आणि कोण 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 ताजे रवंत करचे ताजे चिंतन मनन करचे निज ध्यास लागता पहिले कल करता आमगे वर्तनात फरक येता ते लास्ट टाइम चांगले कल करता जाल्यार आत्ताच परत श्रवण निरूपण केल्ले कसं तरी खंयचे नमुन्याचे हे करता म्हणून तांणी सांगले कळ्ळें कसले वाचता वाचल्यार कसले वाचता श्रवण म्हळ्यार कल नमुन्यात श्रवण करता एक फिल्मी सॉंग वाचचें जाल्यार एक अवस्था अशी येता तुमगे अध्यात्मिक खांथावन तुम्ही जर एक ठराविक लेवलाचेर जर पावली तर तुमकां फिल्मी सॉंगान सुद्दां अध्यात्माची दिसच्या लागता कळ्ळें तशी आता श्रवण निरूपण समास 9 दशक 7 समास 9 श्रवण साधना नित्यच करता अशी सांगून मात्र समर्थ राबनाती तर ती कशी करता आणि कल्ल्याची करता कल्ल्या श्रवण करता कल्ल्या श्रवण करूं नये श्रवण म्हळ्यार नुसते कान्नार पडले श्रवण आपोआप जावचे न्ही आम्ही बुद्ध्यापूर्वक श्रवण करता जाणून बुजून म्हळ्यार एक आमचे श्रवण परिणामकारक जावन का हाच खातीर कल करता तरी थोडी आमकां पथ्य पाळता लागता ती पथ्य कली तरी मस्त कथा मस्त शिकली अशी तो इंजिनियर असो तो कशी शिकला तशी शिकला हो शोध लायलो तो शोध लायलो ताल्ले आमी जर वचून बसली तो तागे शोधा बद्दल सांगता
हे जे असं हे शेवटी दृश्यांतूच येतं. जाल्यार आमकां जर खरें अदृश्य आणि अनाकलनीय आशिल्ले परब्रह्म जर आकलन जावंका म्हण दिसल्यार ताका तशीच गोमटे विद्वान लोकांगेली अनुभव शून्य भाशण पेक्षा विद्वान लोक मस्त मेळटात, मस्त शिकिले, पांडित्य असतं तांचले हा. जाल्यार तसले लोकांगेले तांकां विशेष अनुभव आसना, प्रॅक्टिकल अनुभव आसना. ते एक पण हाजेर आयिल्ले म्हाका विचार केला हास येता. हल्ली हे सगळी लॉग ऑन आणि कोर सगळे ऑनलाईन शिक्षण असतं. तशी एका डेंटिस्ट सारखे ऑनलाईन कळलं. आणि त्या पदवी सुद्धा मेळ्ळी डेंटिस्ट म्हणून. ताणें क्लिनीक काडलें. पयलोची पेशंट आयले न्ही तर ताका इंजेक्शन खंयचे दिवचें कल दिवचें ताणें तपासलें आनी तें ठरयलें, तें वखद काडलें. ते कशी दिवची वतना ते कशी दिवचें म्हणून पळय सरी त्या पेशंटाक कितली ताका ही बिकेम इम्पेशंट, ताका दाड दुखता तरी काडूच म्हणून तो आयला. ताका इंजेक्शन खंयची दिवंक जालें आनी तें कशी हें करचें म्हणून सुद्दां कळना. पण अशी दोन दोन पुस्तक पळयतना हें करतना ताणें तागेले हात दाबून सोडले. तर हांगा तकली पेटाक हात तागेले अशी हें जालें म्हळ्यार ते काडलेले ताणें सुन्न जावंचे खातीर ते वखद घालेलें तांकां ते तागेल्या हातान गेले. अशी सगळं जावन शेवटी ताका कल्ले जायना. एक पांया तपले एक उलटा तपले अशी म्हणजे तशी ऑनलाईन करून हे विद्वान ताका पदवी मेळ्ळ्या. डेंटिस्ट पदवी वायज कळ्ळें. आणि फर्स्ट सुद्दां आयिल्लो आसता जाल्यार अनुभव शून्य, अनुभव ना ताका. टॅक्निकल करपाक कसली भाशणां आमी आमकां जर परब्रह्म हें करचें समज जर एम केल्लें सर आमकां सत्य शोधून काडचें आसा होय की न्ही. तसले वेळार हे अशी विद्वान लोकांगेले मागशी लागचेपेक्षा गुरुमुखांतून आयिल्ल्या शब्दांत श्रवण करता. गुरुमुखांतून कशी येता श्रवण. प्रत्यक्ष जर ते देहांत असले तरी तांगेले एकही आमी आशीर्वचन चुकोवचे ना. कळ्ळें. आशीर्वचन चुकोवचे ना. ते अगदी एक मनान आयकूंक कान करिगा सर्वांगा एक मनान आनी ताजे परत परत ते हात ताजें चिंतन मनन करता. आतां मस्त लोक असता ती घार वतना आमी वटू वता ती मस्त म्हणटा ते आयकून हॉलांत ऐकत सुद्दां तांच वटू वतन सुद्दां हांगच्या थंयचे गप्प मारनासतना आज कलकल पाणसाने डिस्कस केल्ले ताजेर आमी चिंतन मनन करूं न्हय, विमर्श करूं. आज तांणी हें सांगलें, आज ताणें तें सांगलें. हाजो अर्थ अशी जाता न्ही. म्हाका अनुभव अशें आयलो. तांणी मगल प्रश्नाक उत्तर तांणी दिल्लें. म्हाका मनान तशें प्रश्न केलो ताजें उत्तर म्हाका आजी मेळ्ळें. अशी म्हणून प्रत्येक विंगड विंगड एंगलांतून ते सांगतात. तावळे कळ जाता ते श्रवण केलेल्याचे आमकां एक नमने आकलन जाल्लेलें आसता आनी तांत आनी भर पडटा. म्हळ्यार विंगड पैलू ताजे अशी क्लियर जाता ती होय की न्ही. आणि जशी ती टोपली स्वच्छ जालेली न्ही ते टोपली घेवन तो उद्दा हाडू वचूलेलो 50 वचून घेना पडले. त्या गुरून सांगलेली टोपली दाखय म्हण. टोपली एकदम स्वच्छ पुरशीची कळ्ळें. आणि थंय एक तास बशील न्ही ती आतां वचून पकड दाखयली आतां तांकां उद्दा हाडून तावळे ताणें अशी केली की पुरे क्लियर उदक म्हळ्यार पुऱ्या माती वचून मुळा बसली. तस जाता. तशी आमी श्रवण करून यातन सुद्दां ताजे एक सगळ्या हाज्यान विमर्श करता, ताजेर चिंतन करता, चरविचरवण करता. आणि ते खाते जाओ काल सांगील बारी हाँ. जब तक खाते जाओ जब तक खाता ना खुल जाए भगवान का संतों का गुरु का सदगुरु का खाता ना खुल जाए आपके मन में तब तक गुरु को खाते जाओ. तांणी म्हणलें प्रत्येक वाक्य खावन सोडना पडे मनान परत हाडून ताजे हें करता श्रवण केलेल्याचे हा. म्हाका सम आकलन जाल्ल्यान की ना की मगल कले चुकता हें कशें कळचें. आतां म्हाका च्या करूं येनाशिल्लो कोणें शिकयलें समजा म्हाका च्या करूं अशी उद्दा दवरी उद्दा गजगज ना पडटा तुपाल घाली हें घाली दूद हुनो घालता अशी साखर इतलीच घालता हें सगळें शिकयलें मस्त करता तें पळयलें. तरी ते शिकयतले नातील तावळी हांव तें कोर पळोवपाक तावळ म्हाका कले कडेन चुकता कळ्ळें. कल्लेच ना कले तरी चुकता आणि चुकून मनुष्य बुद्धवन जाता. तर मगल हे चुकले तावळी तांचेर संशय घेवचे न्ही. हांगा पूर्ण आमकां गुरूंचेर विश्वास आसता. तर गुरूंक वचून विचारचें की तुमी म्हाका अशेंच सांगिल्लें
आणि हांव अशेंच केल्लें. म्हाका कोण च्या करूं शिकयल की तिकाच हांव वचून विचारता, अरे मगल च्या तूं केल्यार जाय न्ही. तावळ ती कल सांगता मगल मुखार करी, मगल मुखार करी म्हूण सांगता. आता एकले न्ही नाम घेतना हांगा त्यांनी सद्गुरू आमगेर सांगल्या की नामात आनंद खच्चून भरला, नामात गोच आनंद असं मेळपाची आनंद. तर एकही म्हणाली गुरुजी स्वामी मी 25 माळा जपते हो रोज, तरी मला आनंद कसा मिळतच नाही, कसं काय. तर त्यामुळे असं कसं होतं, आनंद हा तर मिळायलाच पाहिजे. मग एक करूया, तुम्ही जपमाळ आणलीये का? हो आणलीये. मग तुम्ही कुठलं नाव घेता? मला सांगायला पाहिजे असं नाही, पण तुम्हाला आनंद मिळत नाही म्हणतात म्हणून मी सांगितलं. कुठलं नाव घेतात? आमच्या गुरुंनी आम्हाला हे दिलेलं आहे कले, ओम नम शिवाय नाम दिलेलं आहे, तेच मी घेते हो. 25 माळा. आणि तुम्ही 25 माळा घेता कशासाठी? तर तिने सांगले की 2 सत्पळा 2 माळ चेड वांक स्कुलांत बरप लागो म्हूण घेता, आणि आणि 2 माळ कलकी मळ बांबून सुदारो म्हूण घेता, आणि 5 माळ अशी मग चल्ल्याक बरी नोकरी मेळो, प्रमोशन मेळो म्हणून घेता. हे सगळं तिने सांगले. कडे त्यांनी म्हणे थांबा थांबा, तुमच्यासाठी तुम्ही काही घेत नाही का? हो ना, तुमच्या स्वतःच्या प्रगतीसाठी तुम्ही स्वतः खातीर कले घेणार आहे. हो मी घेते ना, मी 2 माळा जपते माझ्या स्वतःसाठी. तर त्याने म्हणे हो का, मग ठीक आहे 2 तरी भरपूर झाल्या, त्याच्यात तरी तुम्हाला आनंद मिळतो की नाही? नाही मिळत म्हणाले. मग असं करा, तुम्ही जपमाळ घ्या आणि आता तुम्ही जसं नाम घेता तसं घेऊन दाखवा, मग कुठे चुकतं का मी बघतो. तर ते सूर केल पाप. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय अशी उडतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा असतं. आणि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ते नमः शिवाय आशिल्ले ओम खंयची पडले, नमः शिवाय आशिल्ले नम शिरले, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. ती आनंद कशी जातात. मध्ये ते एक डोळ सुकून पळतात, मगलवारी एक कापस झालेली डोळ चिंब करून एक दोळ्यान पहिले एक डोळा दिसतं समज मेरू म्हणे केले त्यांना. तशी पेक्षा त्यांनी सांगते अजिबात जप मुज्जू नका. जप जपायचा असतो. जप पळ्या जप का, जप का म्हणकले आम्ही सांग चेरडा कशी सांभाळतात नाही, प्रीती नाही, पण नाशी कर नाशी, तशी आम्ही जे नाम घेतात त्या कवटाळून घेऊन इतक्या प्रेमान त्या घेऊन का की ते नाम जर आम्ही सांग चेरड्यावर तक धरल्या री ते सांग चेरडू जाऊन आमचला येऊन का, आणि आमचे लढीवाळपण आमकां मोग करतात आनी आमकां तवळ आनंद मेळटा. किंवा आम्ही आमकां जर दिसलें तो आमगेलो हांव बापूस असो, हांवच म्हणून आम्ही ते नाम वचून भिलकता, इतके प्रेमान घेवका आई म्हणून आम्ही जशी भिलकता तशी भिलकता. तावळ ते आवसू हे मेळटा, आशीर्वाद मेळटा, बरें दिसता, आनंद येता. आणि कल्ल्याचे कीड केने अमकेने आसूं नये. आता हे सगळं कशी कळटा, तरी गुरुमुखांतान आयिल्ल्या शब्दांचे श्रवण करणं पडे, आणि ताजे रवंथ सुद्धा करून निज ध्यास करपाक. आणि ते निधिध्यास म्हणतात. निधिध्यास म्हळ्यार त्या आचरणात हाडू पळोवपाक, आणि आचरणात हाडतना सुद्धा ते तशी त्यांनी सांगेल तशी रिझल्ट येयली ती तरी तांकां परत विचारपाक तुम्ही अशें सांगिल्लें पण म्हाका समज येना, मग खंय चुकता ते तुम्ही सांगात. कळ्ळें? तर ते सांगतात श्रवण करपाक. तर त्यांनी सांगलें हांगा अस्त्र अनुभव शून्य भाषण ऐकून पेक्षा गुरुमुखांतून आयिल्ल्या शब्दांचे श्रवण करपाक, आणि तशीच अद्वैत ग्रंथांचे श्रवण करपाक. त्याने कळलं जाता एक साधकांची साधक पद्धती स्वीकारल्या नाही, त्या साधक पद्धतीक पूरक असलेच ग्रंथांचे वाचन त्यांनी करपाक. म्हळ्यार कळ्ळें की साधन एकता जाणे एक खोल येता म्हणून तावळ सांगिल्लें. हे सांगतना मना श्लोक सांगतना हांव सांगिल्लें की बाय खणच्या वतना 15 खोल कळ्ळें, 15 फूट जाल्यार पेशन्स ना, अजूनही उद्दा लागनी म्हणा पुरते थंय सोडले, दुसरी खणच्या वचून परत तितलो त्रास घेतलो, परत 15-16 फूट खणले, थंय उद्दा लागना. तर थंय 30 फुटाचेर उद्दा आशिल्लें. ते 15 फूट खणले कडे तू जर 30 फूट खणले आणि 15 तर उदकाची गंड उडतलशील न्हय, वय की नाही, कारण उडतलशिल्ली जाल्यार तें कर न्ही. तशीच त्या साधनेक खोल येवन
संतांना लहान तू बैसून जर वाचन केलंय असले ग्रंथांचे वाचन करता की खरे समाधान आमकां जावं त्यांनी ती कळ जाता. आणि असले जर ग्रंथ फॉर एक्झाम्पल आम्ही आळंदी वचुली तरी आळंदी वचून हे वाचू बसना कळ्ळें दासमत वाचू बसना थंय कल वाचता ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वाचू पडटा तें सगळं कळना जाल्यार अगदी सोप्या भाशेन कळ्ळेच न्ही तें पयलीं वाचता. तांगेले हे आस सादे सादे ग्रंथ आसत जशी तांगेले अभंग आसत तांणे एक पॉकेट डिक्शनरी शिकायला संतांगेले अभंग तशी तांगेले ते वाचता म्हळ्यार तांतूल अर्थ ताजे जिस्त तांत आसता. आनी प्रत्येक ज्ञानेश्वरी वाचून सुरू केले पण थंयच राबून परत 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 वाचल्याची वाचावे ऐकल्याची ऐकावे. आणि कशी ऐकून का की ती ज्ञानेश्वर माऊली आमकां बैसून आमकां शिकयत आसा. अशी आम्ही संताला वाचता जाल्यार एक एक तशें जाता की हे संत अवेलेबल आसना ती मुखार आयली तरी आमकां तांगे महत्व कळना तेन्ना आमगेर मनाक तितू तयार आसा. आमकां सगळे भामटे आनी चोरच दिसता ते कलियुगांत म्हळ्यार खंय तर लोक सुद्दां मस्त जाले ती बोकाळले ती तेमकां भंय दिसता. कोणें घरा बागडे आयल्यार मागीर लोकांचा भंय दिसता कोणें फुडें फसोन वचना. तशी हे संत खंयच्या वयल्यान आमी अशी विश्वास बसना तस वेळा कल करता ग्रंथ मिटून दवरता ज्ञानेश्वरी कळना त्या दासबोध वाचू गेल्यार कळना सांगू कोणें ना. तसले वेळार आमी कल करता माऊली तुम्हीच म्हाका शिकयात म्हाका दुसरें कोणें ना देवा तुम्हीच म्हाका हृदयान बैसून म्हाका कळ अशी म्हाका कळ आसा हांव तेच वाचतलें एकच समास परत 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 वाचतलें किंवा एक पंथ वाचले 2 पंथ वाचले 3 पंथ त्यांची जाल्यार हबूर कळ अशी आणि त्या वेळार संत कल करता ती त्या संत महात्मा ज्यांनी ग्रंथ बरयलो ते देहान ना ती ते असले एक गुरु पेटोवन दितात तुमचे लागीं की जो तुमकां श्रवण भक्ती घडयतलो आणि तुमगेल्या ते भेजान करतले. तशी अशी करून ज्यांनी जी साधन पद्धती स्वीकारल्या तरी त्याचे हाजे नमुन्याचे ग्रंथ वाचतात तावळी आणि त्या स्थानार वचून वाचतात. आता आळंदीचे अजान वृक्षा मुळाक वचून ज्ञानेश्वर वाचलेली किंवा शिवथर घडीन तू खंय ते बरयले की थंय वचून तुम्ही जर दासबोधा वाचन केलेली ते अधिक फलदायी जाता. इत्याक तर ताजी वायब्रेशन तांणी थंय बैसून बरयले आशिल्ले की ताजी ते मनाचे वायब्रेशन कायम आसतात आणि थंय मस्त लोक येवन उपासन करतात. त्या विचारांचे फलदायक विचारांची तरंग थंय असतात तेमी थंय वचून हे केलेली बरें जाता. कळ्ळें तरी हे सांगतना तांच्या असले ग्रंथ वाचन आपण कल जाता मनुष्यावर जीवनाचे रूपांतरण जाता आमगे स्वभाव बदलता आणि निर्विषय सुख प्राप्त जाता ताका. कळ्ळें असले ग्रंथ म्हळ्यार संत वाङ्मय वाचता आता हांगा एक समर्थ साधकाक एक परखड सल्लो दिता फ्रँक ओपिनियन की जे ग्रंथ वाचना पडे साधकाक पयलेची फलश्रुतीचे आशेन तो वाचता आणि त्या ग्रंथांतून तुमकां ही भौतिक सुख प्राप्त जातली ती भौतिक सुख प्राप्त जातली. आता अनेक टीव्हीचेर सुद्दां येता हे अशी भविष्य सांगता ती तुमगे कल्ले चुकल्या वास्तूचे दोष कल्ले हे कल्ले तें सगळें सांगचे म्हणटात बरोबर. पण ते सांगेल लोक तुमकां बरकत कशी येतली म्हण जाल्यार थोडे पगाराचे न्ही ते दुसऱ्यांक सांगून नोकरी करतात ती तांकां जर इतलें ज्ञान आशिल्लें जाल्यार तांकां स्वताक बरकत कले येना. हो म्हजो प्रश्न आसा कले येना तांकां तेमी थंय पुराय हे असले बंधू हांगेले केन्नाय कोर आणि भौतिक सुख मेळ एक सुख मेळ की ते जालें ताका लॉ ऑफ डिमिनिशिंग मार्जिनल युटिलिटी. आज मस्त एक 4 डझनाची आंबे पेटी हाडली खाल्ले एक खाल्लं 2 खाल्ले शेवटी ते आंब म्हळ्यार नांव काडनाक म्हाका नाका म्हणटा कितें हांव म्हाका एका वेळी कोणें खावच्या दिले रे आतां म्हाका बरें ना म्हूण म्हाका सांगाता कितलेच की म्हाका एक सम हें खा तें खा तशें तें हांव तुमकां दिसलें सांगलें की म्हाका तशें एका वेळेक खावचें घालनाका म्हणजे एक्टिविटी कमी जाल्यात वर जावन पडल्यार कल करचें तशी ते एकूण कल जाता ते नाका दिसता कडेन नाका खावचें अशें जाता. पण हे जे आसा संत वाङ्मय जे आसा ते कशें आसा की ईश्वर प्राप्ती आणि मोक्ष प्राप्ती
हं? ह्यांची त्या अध्यात्म हा जे ग्रंथाचे ह्यांची एक फलश्रुती असतात. थंय कोणेय साधकाने तडजोड करू नये. ठीक असं आमका आम्ही प्रपंच कोण आधी प्रपंच करावा नेटका मग पहावे परमार्थ विवेक आम्ही समर्थांनी सांगले. तर प्रपंच करताना थोडे कौशल्य लागतात, व्यवहार शिक्का लागतात झाले तो ह्या ग्रंथांत नाही. आध्यात्मिक ग्रंथांतून जर तुम्ही व्यवहार शिकू गेले रे तो कल जाता व्यावहारिक अध्यात्म जात आहे. कळणे आज सोमाराचे ईश्वरा देवळा वच, मंगळाराचे गणपती देवळा वच, बुधवाराचे रामा देवळा वच, ब्रस्तारा दत्ता देवळांतू, शुक्राराच्या आणि खंय देवीगल देवळांतू, शनिवारा हनुमंता त्याल घालू वच, आयतारा सूर्यागल मंदिरे असं थंय वच, अशी प्रत्येक दिवस आमगेल एंगेज. श्रवण भक्ती केन्ना करची होय की ना. त्यांनी तांकां कल जाता खंयचेय मागीर कोणेय येना ती कोणेय येना ते सकाम म्हळ्यार आम्ही हे सगळं करतात कल्याक हे सकाम. हा ईश्वरा ओम नम शिवाय म्हणचे, दत्ताल जाल्यार गुरुदेवाल गुरुदत्ताल भजन म्हणचे, आम्ही कल करचे अशें मस्त करून खंयचे एक ना धड बराबर चिंदे करी तशी चिंदे आमच्या मनात तयार जाता ती ताजे धड गोजडी सुद्दां करूं जायना की बाबा आमकां कले हे मेळटलें. त्यामुळे ते आमगेले फलश्रुतीच आसना. आमकां फक्त मोक्ष प्राप्ती ही फलश्रुती जावंका. भौतिक सुख प्राप्त जातली म्हळ्यार भौतिक सुखांक एंड आसो आणि एंड आस म्हळ्यार कले की सुख आज आशिल्ली फायबर ना ते एंड आस जाल्यार नवीन नवीन भौतिक सुख जी मुखार येतात तांकां एंड ना. केन्ना हे नाक्क बा म्हण आमकां दिसना. आनी जाय खर झुजत नाही मनुष्याक तर लोभ हे खरजूच रोग एक्झिम आणि जात पळय कितले खरपून घेतले तिने आनी खरपून या म्हण दिसता, खरपून द्या म्हण दिसता. कितले खरपील तर ते खरजुताय कमी जायना पण ताजेर वखद लावंका लागता त्या नामस्मरणाचे. आणि त्या नामस्मरणात सुद्दां नुसते खरजू लागता म्हणून नामस्मरण घेवं नये. तरी आत्ता कोणी खर सोद आमी नामस्मरण घेवंका ताचे खातीर संतांगेले हें करता व्यवहारांतून ज्या प्रमाण फायद्याची गोष्ट आम्ही आग्रहपूर्वक करतात की तशी श्रवण साधन करताना आम्ही साधक असो आनंद यात्रेत साधक असत आम्ही हांतून खंयचे भौतिक सुखाचे मोहान तेन्ना पूर्ण संसाराबद्दल पूर्ण विरक्ती प्राप्त जाल्ली तरी मात्र हे शक्य असत. आणि केन्ना कशी शक्य जाता तरी आम्ही जर हांचे संतांना सतत संपर्कांतून आणि तांकां श्रवण भक्तीन प्राप्तात म्हळ्यार संतांगेले अगदी प्रत्यक्ष तांणी वचून कडेन वचून बसता म्हणना पण ते खंय तांगेले ऑडिओ आयकूंच्या मेळटात तांगेले व्हिडिओ पळोवच्या मेळटात प्रत्यक्ष मेळ्ळ्यार सुद्दां बरेंच तशें. आणि कसलेय मेळना जाल्यार थंय समज तांगेले ग्रंथ आसत तें जर मेळना जाल्यार आमी कल करता तरी ग्रंथ तांगेले वाचतात आणि तांगेले पयलीं प्रार्थना करता तशी अथंग श्रवण निरूपण हा तांणी सांगल्या हा केवळ अंतरंगा लागी संबंध अशी आध्यात्मिक जीवन जर असलें त्या जीवनात सुद्धा सद्गुरू मेळचो आणि ताका संगती घडची ही समाजात देणगी आसा. समाज पुरयता असं संतांक वय की नाही फक्त त्या कशी हे स म्हणून आमकां कळना. मुक्त स्थिती अशी आशिल्ली ती स्वता मेळेल ज्ञान हे प्रत्येकाने हा समाजाने असले लोक समाज पुरयत आमकां संत लोक कारण ते समाजात वावरतात. समाजात धक्क खाऊन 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 ते संत झालेले असतात. प्रपंचात रात्रंदिना युद्धाचा ते संत झालेले असतात बरोबर. अशी वस्तुस्थिती असून स्वतः मिळेल ज्ञान जर समकालीन समाजात आणि मुक्त हस्तात घेतलं अशी संत जर अशी कोणी संत असलं तरी पाप होते गरीब लोकांना अडाणी लोकांना कळणार अडाणी लोकांकडे पेटी लागतात बरोबर जाल्यार ज्ञान मेळटा जाल्यार मस्त शिकील असतात न्ही तांचे ते शिकिलाचे महत्व असता जीवनीक असता ताच्यात तांकां ते गण अचीव जाता कसले ज्ञान जायना पुढे त्या कॉन्क्रिटात जंगल असले तशी उदक हे भितर जिरप ना बांधल्या रिडेवलप
मुळ मुळा वचून मातीची ना ते पुढे माती काढताले आणि कॉन्क्रीट तळ्यात तशी जातात विद्वान लोकांना. तशी जाता कॉन्क्रीटा जंगल त्या जंगलांक वाटडूक वाव ना तांकां अनुभव कमी. त्यापेक्षा आमच्यासले अडाणी लोक परवडले. आम्ही मस्त प्रसंग भोगले केले हें केले तांथां शिकता आणि आम्ही ट्रॅड पोल आशिल्ल्यान गेले जेन्ना हे आसत न्ही बाल्ल त्या घासून घासून उबारलं निकळ म्हणतात निकळत दुखता मस्त मस्त दुखता जाल्यार हगूर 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 आमकां पाय फुटतात देवाल कृपेन आणि टुनकण उडकी मारून त्या हाजे भायर कुपमंडू कृतीच्या आम्ही भायर येवचे शकतात. तशी तशी आसता म्हण हा. तर तांणी सांगल्या व्याख्यान प्रवचन हाजे द्वारा आपणा ज्ञान लोकांक दिवपा हे एक मार्ग जालो. आणि आपणा गेले ज्ञान भाषाबद्ध करून लोकांक प्रस्तुत करचे म्हळ्यार पयले ग्रंथ बरोवन दवरचे. आमकां कलकल अनुभव आयलो हाजे ग्रंथ बरोवंक खातीर. आता आमगेले हांगा स्वामी समर्थ हांगेले शिष्य आशिल्ले आमी देह दवरलो 26 जानेवारीक ते आमगेले सद्गुरू. सद्गुरू आणि सद्गुरी प्रत्येक ठाई ठाई आमकां गुरु मेळटा ती आमगेले जर एक्सेप्ट करची वृत्ती आसता म्हळ्यार प्रत्येकान थंय रस घेवंका. प्रत्येक फुल्लांतून मध तशी खंयची बरें आशिल्लें तें घेतलें तेणी ती तांणी केल्लें सगळे कडेन न्ही तांणी ग्रंथ बरोवन दवरले. आता तांणी देह दवरलो ह्यो तांगेले ग्रंथान आणि आपणा वरीच कोण प्रबोधन करतले तांकां तयार केले आणि तांकां सांगलें आमगेले गाडी मुखार चलयात. तावळी त्या सगळे ज्ञान मेळता न्हय समाजाक एक हें आसता ऋण तें समाजाक दिवंका परत आणि आपणा ज्ञान भाषाबद्ध करून लोकांक प्रस्तुत करचे म्हळ्यार ग्रंथ बरोवचे. तरी पण खंयचे हाका आत्मज्ञानाचे उपासन करच्याक आत्मज्ञान करता ही इच्छा जावंका आमकां आत्मज्ञान जाय हाचे खातीर पयली पूर्वच तयारी लागता. आता आमगे स्वाम्याले आशिल्लें मस्त जाण वतात मस्त नवीन नवीन न्ही ते आमगे मस्त गुरु परंपरेन थंय आयल्या किर्ती स्वामी तांचल्याक पयलीं लोक वतात पळय कले कश्ट आयले ते कश्ट निवारण करपा म्हण वतात. चेडा बरें ना ताका बरें करी म्हण वतात ते दितात इतके दितात की तांणी आमचल्याक संपर्क दवरपा आपणा लागीं म्हणून दितात. कड्डेरी चिके होड जायना पळय ते कल करता ती परत परत हेंच मागची ना हें मागचे असले आपणाला येवची ना. त्यावेळी समज सांगतात बालपणी चुकता प्रेम भरे शिकवी गोंजारुनी ही माय बरे जातले चेडा भवानी शंकरच हे निवारण जातले आमी प्रार्थना करून घेतात. कड्डेर पळयले रे हो मनुष्य प्रत्येक म्हणटा संसार गोष्ट जाली की तुम्ही निवारण करता म्हणून येता ती. अरे म्हळ्यार स्वाम्यांक तेचें काम आसलें ना कितले लोकांक तांकां ज्ञान कोण दिवचें आत्मज्ञान कोण दिवचें तांकां ते बिझी आसत आमी ताचो विचार करना ती. त्यावेळी ते एक म्हणटा तारुण्याच्या मस्तीमध्ये चुकता डावी ती धाक मनुजा सद्गुरू आमचे तात ते बापूशी जावन गोज घालता ती समची हे अशी करच्या ना सगळो दिवस नाम सकाम घेवची ना नामाच्या आनंदा खातीर नाम घेयाती सम नेमान नाम घेयाती. जशी तुम्ही वतन ऑफिसा वतन न्हावन वतात न्ही तशें मनाचे स्नान आसा ते करपाचीची म्हणून तशी सांगतात गौजमान सांगतात. कडे वार्धक्य येता आमचे सगळे ओल्ड जाले शरिराने पूर पडना तावळी टॅकल करता ती आमकां हात दितात यो तू खावन धरून हात आणि कड्डेली मोक्ष पावंका म्हण खातीर ते मुक्ती सुद्दां आमकां कानान हें सांगून तांचे हिने आयुष्यभर केल्या तिका बरी गती मेळटा म्हणून त्याची प्रार्थना करतात. सद्गुरू आमची माय मनुजा सद्गुरू आमचे तात ते बापूस सती आवस सती आमगे चेड सती आमी तांचो एक नात जमवून नात धरून त्या नात्याचे प्रेम भावनेन जावन तांगेलें नाम घेवंका तांणी दिलेलें नाम घेवंका आणि तांणी जे नाम दिले तांकां त्याच सती ह्या भावान तें नाम घेवंका. तरी मात्र ते नाम काम करता आणि ग्रंथांतले भाव आमकां कळचा लागता ग्रंथांतले भाव आमकां कळपाक ना तशी. तरी तांणी सांगलें हांगा अनावश्यक विचार कशी घालोवचे
आता विज्ञान पहिले शिकता त्यांनी ती वैज्ञानिक हे सायन्साची पुस्तक वाचली, पण अध्यात्मिक ग्रंथ अध्यात्माचे विज्ञान बनलेलं असतं. आमगेल खरी पुढे करताना हे जातात कामं आपल्याला मस्त जातात, त्यांनी आपल्याला आनंद मिळतो. तर ह्या अध्यात्मिक ग्रंथ पुढील दोन सांगतात की कशी घेऊ, अकल घेऊ, अकल कळत नाही. मला सज्जना तेच जात तरी श्री हरी पाणी जरी नित्य ते सर्व सोडून द्यावे, निंद कर्म कोण आणि जरी वद्य ते सर्व पावे कसले एक्सपेक्ट पण याच्या प्रत्येक अंतरामुळे आणि नामामध्ये साधन ते सांगतात कसले खंची ग्रंथ वाचतात ते सांगतात. तरी आता त्यांनी सांगल्या की ह्या खातीर ग्रंथ खंच भाषेत बरोबर. हा एक प्रश्न येतो, खंच भाषेच ग्रंथ वाचता संस्कृत हो बरी आता विश्वांत ती भाषा पण माका जर संस्कृतच लिहा तरी हा संस्कृत वाचून उपयोग केलो, ग्रंथ वाचून मग कळण्याची पहिले संस्कृत भाषा शिकच्यान मग आयुष्य शिकलो. ताजे नंतर ते संस्कृत ग्रंथ वाचून त्यामुळे रट पकून वाचून थोडस अर्थ लांबच्या पळयता. तरी समर्थांगल अशी मत असं की समाजाची व्यवहारिक भाषेचं जी बोली भाषेचं फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रात असलेली मराठी ही भाषाच म्हणून प्राकृत भाषा म्हणतात. तर प्राकृत भाषेतून अद्वैत ग्रंथ बरेल म्हणारी त्याची किंमत कमी जाईल म्हणून कॉफी तिची तुम्ही खंच हंत पितात की कप्पान पितात की भंगरा कप्पान पितात की आणि साधे द्रोणांकन पितात की कल्याणकन पितात की काय महत्वाचे असं कॉफी कसली नमुन्याची क्वालिटीचे असं त्या दॅट काउंट्स त्यामुळे तसेच का हे त्यांनी सांगल्या अश करून त्यांनी आज सांगल्या संतांना अनुभव विश्व इतकं व्यापक आणि सर्व स्पर्शी असतात वय की नाही. तर ते सांगतात की तांगेल तांतू त्या अंतरंगांग मस्त महत्व देतात. संतांनी जी भाषा त्यांनी वापरली खास करून या आणतो मराठी भाषा सुद्धा तांतू स्वतः गल अफाट अनुभव गच्च भरलेलं असं स्वतः प्रचिती ज्ञान असतं म्हणूनची संत ग्रंथातून अनंत सुद्धा गवस निघालतात असं कल्पना काळ दिसतात. तर ग्रंथांतील शब्दांगल आधार घेऊन वाचक जर अतिंद्रिय अव्यय अव्यक्त अनंत या वस्तूच्या अनुभव क्षेत्रांत जर वच्चू लागलं किंवा वच्ची जर ओढला संतांगल कार्य केले की तुका ओढला का भगवंताबद्दल प्रेम दिस का तरी तू त्या शोधू बदल नाही कल्ल म्हणून होत ना झाल्या खरं कल खात शोध का काही कले असं पण मला मात्र शोधतात ना त्यावेळी तशी जा ना एक लाकूड तोड्याशी सांगतात एक लाकूड तोड्या पाप नित्य त्या लाकडा मोळे करून विकून पैसे मिळतात. एक जंगलात साधू बशील आराम बशील तो कल्ले करणार त्याला नाव घेत बसताल आणि एक पण कापयले आणि सांगले कल करता किती दिवस पूर जाता तर तो म्हणा नित्य खाणं विकता आणि मग आईची दिवसाचे पॉट मगल आणि मग चेडवांगल बायले चेडवांगल पॉट भर अशी आपण करता म्हणून. तर तो म्हणाला तू बघ तू बघ ना असे नुसतं बहुतेक बघतस की ना तुला असं पडेल ह्या जंगल लाकडाच हे जंगल क्रॉस करून तुझं भाई घुसली मुखार एक जंगल नाही चंदनाचं झाड आणि तू आता तू एक लाकूड धरल्या पण कुडक त्या कुडक्याक कितलं शतपट भावे तुला विकलं तर तू कितलं की आठवडे चालवलेत मग त्या तुगल मिळाली तू कले काम करण्यास बसेल तू आठवड भरपूर जायच तिथं खाण मिळतल्या होय बाय खयच त्या तो विचारत म्हणतात मिळतं आणि तशीच पैसा मिळतात त्यांनी त्या काचके आराम जाता आणि खुशी जाता पण तो पण करता एकतर शिळा असतात तो पैसे पुरे हाडता आणि आता 8 दिवस पळूनच्या ना पळून का म्हणणार सगळ्या आराम चालल्या तर 7 दिवस रेस्ट करता 8 दिवस खर्चून चाय ना परत एक चंदनापूड काढता. तर तो म्हणता अरे तू
7 दिवस कल्ले फुकट घालेले कल कोर काशिलाय म्हणटा तू गुतस हे चंदना झाडच पळय जंगल ताजी मुखारी चांदीची खाण असते चांदी मेळटा कळवे खंय तर ताका चिके विश्वास बसता ताण सांगिल तस जात नाही तू ते चांदी मेळ्या कल्ले तुका जीवनात चांदीची चांद वचून हाडी मुक्त तो आणि थंय चांदीची खाण खरेंच कोणे पळय ती चांद उबा नाडता आणि एक एक करून विकता म्हळ्यार हे एक हायपोथेटिकल केस असो खरे चांदी खाण खंय आमी बसता ती जाल्यार तातूंत मर्म पळोवका काणयेन ती केन्ना नुस्ती काणी आयकून नये त्या चांदी तो विकता आणि भरपूर श्रीमंत जाता श्रीमंत जाता आता कसकसली मेळटा तागेले गोरवकी हे की विकत घेता तागेले शेती बहरता मस्त कलकल करता घर झोपडीशेशी बरे घर बांधता कड्डेर हा म्हणता परत आपयता अरे तू आळशी जल्म म्हणता आळशी जल्म हाची मुखारी भांगरा खाण्याचं वच भांगरा खाणी तू भांगार आणता ताच्यान अनेक छेन जातो हिऱ्या खाणी मेळटा का हिरे हाडटा आणि ही बिकम्स अ मिलियनेर जावन बसना पडे तो सांगता इतकें सगळं केल्लें जाल्यार हे सगळें झंझट कर नासतना सुद्दां तुगेल कल्ले कर नासतना आरामात पोट भरता अशी तू केन्नाय मनात येयली वे कल्ले म्हळ्यार तू कितले घाल तरी एक ना एक दिवस करता तर ते कल्ले जायनासतना आरामात बसून आराम तुका जावंका समाधान शाश्वत समाधान मेळटा तू खरेंच दिसता म्हाका दिसता जाल्यार कल करचें आणि कल करता आणि ताजे मुखार कल्ले आसता त्यावेळी हे नळीत तो बैस आणि अशी नाम घेतो बैस त्यावेळी तो सांगता कसले सांगतो तो इतके सगळं नामन पण जाता त्यावेळी तो म्हणतो ओके तू विश्वास ना तरी हो तू विश्वास या नव्हे की हा सतत बसता कल्ले करत असताना तरी मग कसल्याची चिंत असना मग कल्ल्याची हे असना मग सगळं बशीकडे सगळं मेळतं आणि आनंदात असं तर कशी मग कोण ते पुरयता म्हाका खंयची खाण मेळ्ळ्या हो विचार तुका केन्ना येयली मॅम ताका कितें दिसता की गई मग काही मग आरामात बशीत आसना कल्ले तर तो म्हणटा आता पळोवया मग ताका आश येता तो म्हणटा तू मग तरी शिकयत वय शिकयता जाल्यार म्हाका तो कांबळ ताका लोटाकड घालता आणि तो म्हणटा तू म्हणलें वय हे इतलें हाडलें पण केन्ना ना केन्ना तरी खर्च जाता आणि कितले जाल तर की मग मनात समाधान जाणा तू मनात समाधानी असो तर मनात समाधान मुख्य हे अंतःकरण घेऊन आम्ही भायर पडटा कारण तू आत्मस्थांबलो वय की नाही कारण तो ताका संतांक शरण वचना पडे तो सगळी शेवट मुक्ती ताका घडयता आणि त्या सगळं ताका मेळटा कळलें तशी हांगल हातून जावंका त्यांनी जीवनात आमूलाग्र बदल घडका जाल्यारी असं संतांक मेले श्रवण करता ते वाचकाल अनेक ग्रंथ वाचून सगळे संशय फिरताना पडे एक ग्रंथ पुराय वाचून जायना पण दुसरं ग्रंथ आज हो वाचलो काय तो वाचलो तर तो वाचलो अशी ना एकच ग्रंथ करून समज वाचतात असताना सांगला आता हे मी थोडक्यात आम्ही आता वाचच्या इथं सगळं सांगलंय त्यावेळी श्रवण भक्ती कल्ल्या महत्वाची ते सांगेल गेल समाज आता श्रवण कल्ल्याच करतो आजच्या बद्दल हे निरूपण असं श्रवण निरूपण समास न वाचनी राम आता श्रवण कैसे करावे तेही सांगिजेल अभवे श्रोता अवधान द्यावे एक चित्ते लक्ष्मी ऐकयाती एक वक्तृत्व श्रवणी पडे जेणे झाले समाधान मोडे एक एक कोणाले सभेत वचून बसल्या रे मनात अशी समाधान सुद्धा बघतात केला निश्चय विघडे अकस्मात तशी जामका व्यामका तशी नका ते वक्तृत्व त्यागावे जे माईक स्वभावे जे मायेन भरलेले असत ते त्याग करतो जेथे निश्चयाच्या नावे शून्याकार श्रीराम एका ग्रंथे निश्चय केला तो दुजाने उडविला हा निश्चय केला म्हाका आत्मज्ञान जाईन त्याला कचू लागलो आवडली तो कोणाक आत्मज्ञान झाला नाही तो त्याने स्वतः आत्मज्ञान झाले अशी म्हणली त्यांनी ती तिसरं मनुष्य ताका सांगले हा अमुक मिस्टर एक्स जाल्ले हांव बघता तो म्हाका गाईड करता
अरे ताकि खंय आत्महत्या झाल्या तर पहिले शिकल्या की कल येत कल्याण किती करणार सोंडिल बच्चे सोंडिल की हमने डेविड झाले अंदर मार्गात तर एकूण कर्मच का आनंद यात्रा रूप असं एकूण डेस्टिनेशन लॉस निश्चयाचे धृती असता म्हटले निश्चय धारण असता निश्चययुक्त धारण ऐस्या एका ग्रंथे निश्चय केला तो दुजाने उडविला तेने संशयोची वाढला जन्मवरी श्रीराम जेथे संशय तुटती होय आशंका निवृत्ती अद्वैत ग्रंथ परमार्थी श्रवण करावे तुम्ही कल करता अद्वैत ग्रंथच वाचतात जो मोक्षाचा अधिकारी तो परमार्थ पंथ धरी मोक्षाचा अधिकारी जाऊन का झाल्या कल पूर्ण वैराग्य ते पहिली पायरी करली संतांगेले संतां शरण वचका संपर्क दवरका तांगे ते कल म्हणतात ते श्रवण चिंतन मनन करून त्या आचरणात त्यामुळे आमगे थोडी मनाची शक्ती कल कशी वचून मन शुद्ध जाऊच्या लागता त्यामुळे आमच्या पटत की हे सार आणि असार कशाच समोर कळच्या लागतं सोडवून सांगेल आमक मात्यांत होता आणि त्यामुळे अध्यात्म ग्रंथ पचनान पडता पच का लागता नुसते खाऊन अपचन जाऊ नये छान चेडाक गुरडून त्यांनी पहिली प्रार्थना कल करतात की अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराज या सद्गुरु रामदास कळले आम्ही सान्न चेड वसती आमका सान्न चेडा खावईल वारी तू गुरुडून सूत खावईल तशी संत करतात अगदी ससार पण सांगतात जो मोक्षाचा अधिकारी तो परमार्थ पंथ धरी प्रीती लागली अंतरी अद्वैत ग्रंथाची मनाची सुधारणा झाली शुद्ध जायत गेले की आमका अद्वैत मला कळलंय त्या कळत का म्हणेल ओढ लागतात कळवे जेणे साठीला इहलोक जो परलोकीचा साधक इहलोकांकडे दवरणी हे त्यावेळा पटच्या लागतात हे सगळे असार असं हे वत्ता तरी हे किती पण पट्ट नाणे मस्त त्यामुळे इतकं अनुभव देतात ती रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांनी तशी केलेली नरेंद्र त्याला वचुली देव पडेला तिथं दिसल माग मला दिसला मग दाखई मस्त हट केले मग पळवचे सण आल्या तुला या ना तर हो इतलं बरं साधक जाऊनचे का तिथले पॉसिबिलिटी असं तर हा येऊची बंद केल्या कशी समाजात मी करची सुधारणा त्यावर तुम्ही करतेस काम म्हणून ताण निकल केलाय एक पाया अंत त्यावर छातीचे उमटून भितरी ही वेंट इन टू ट्रान्स तो एकदम त्या सगळे फिरच्या लागले कळले जात म्हणून कळणी आणि तो स्वतःच नाही करगत गेल त्या मनात करगून गेलो कले वर्णीची तो भिवून रे म्हाका आव बापूस असती म्हाका हे अस मग भावंड असती अशी कल केली तू म्हणून रडके नाही तो पाय काढलं आणि ताका सम केलं आणि सांगे पळेल वे हे ज्ञान तुक आशिल वे हे नाशिले तुला प्रश्नाच उत्तरात हे ज्ञान तुक मेळतच मेळनाशिले त्यामुळे तू जे तुक जाई ते आपण दिखतात आपण पळयल्या त्यान तू पळोवची तितली आपण कॅपॅसिटी करता जाल्यार ताजे खातीर तपश्चर्या लागता तू करता आणि नित्य येऊन का हांगा श्रवण भक्ती करता हांव कल सांगता तेन्ना तू करता म्हण सांगून साधन करून घेऊन पण देवीगल प्रत्यक्ष दर्शन तक जावचे लागले पण एक काळ अशें येयलो तागेल घरांत इतली तांगेल घरांत बाप त्या नरेंद्राल घरांत बापूस बेगी गेलो आणि तांचे सगळे मस्त श्रीमंत आशिल्ले पण पुरे पैसे उडोवन घाले आणि कल्ले ना अशें करून गरीब जाले गरीब जाली कळलं वे तावळी कल करची म्हणून कळना तावळी रामकृष्णाला वचली की आपण अशी गरीब असतात कशी आपण पोट भरची मग घरच्या गेल्या तरी काय काळजी करू नका तू देवी दिसत ना तू देवी देवळांत वच देवीला माग थंय प्रार्थना कर ती दितली सांगलं कळलंय सांग ना पडे तो हो म्हणून वचुलो आणि देवी प्रत्यक्ष दिसली प्रत्यक्ष देवी कल्पन करत ही जर जगदंबा ही आमगेली हाजी पण दुर्गा परमेश्वरी साकार जाल्यारी आमकां कल्लेपणी बाग काम दिसतल किती लागली आम्ही चरणाचेर झोपून घेतल तिला काय नाका तशी कागल ते विचार कल्ले मग वचून त्या सगळं विश्व वचून तो भायर आयलो
जालें रामकृष्ण वसाली तूं केलें नागलें म्हूण ना ते वागता म्हूण म्हाका दिसनीची कळ्ळें अशें सांगलें. म्हाका म्हूण दिसनी तांकां तावळी ते हें जालें ते म्हणाले मागीर अक्कल करचें म्हणाले चल वच तुगेले फॅमिली पोस्टची तितलें अन्न वस्त्राची तरतूद देवी करतली आपण आपण मागून घेता म्हळ्यार अशी जाता. हे जर अद्वैताची ओढ लागली न्ही आमच्या संवसाराची हे ओढ कमी जाता. हे म्हाका ते म्हाका दिसना इतली बरबरेची जेणे सांडिला इहलोक तो इहलोक नाक कसो दिसता जो परलोकीचा साधक तेणे पहावा विवेक अद्वैत शास्त्री तसल्यानी अद्वैत शास्त्र ग्रहण करता श्रवण करता जयास म्हळ्यार अद्वैत म्हळ्यार द्वैत नाते आत्मतत्व जाणून घेवचे दाखयतले तसले ग्रंथ वाचतात आणि ते कोण पळयलें की आत्मज्ञानी मनुश्यावेळ संगत दवरपाक प्रत्यक्ष ते ना जाल्यार ग्रंथ वाचून करपाक जयास पाहिजे अद्वैत तया फुडे ठेविता द्वैत तेणे शोभले उठे चित्त तया श्रोतयाचे आवडी सारिखे मिळे तेणे सुखच उचंबळे नाही तरी कंटाळे मानस ऐकता. तर आमकां एक पंथा आत्मज्ञानाची हौसायली आवड लागली तर त्यांची मेळका म्हूण दिसता न्ही बाकीचे सगळे गॉसिपिंग नाक म्हूण दिसता खंयचेय नम्याक गॉसिपिंग करची ना. ज्याची उपासना जैसी त्यासी प्रीती वाटे तैसी तेथे वर्णिता दुजयासी प्रशस्त न वाटे प्रीतीचे लक्षण कैसे अंतरी उठे अनयासे पाणी पाण वाटे जैसे आपणाची धावे म्हळ्यार हांगा ते आत्मज्ञानी पुरुषाक सारासार विचाराचीच खरी आवड असता. तर ताक कल्ल्याची आवड असती त्याची ताजी मुखार दवरल्यार मात्र ताका आवडत नव्हे मजा येता. तर परमार्थ मार्ग चलच्याक प्रापंचिक ग्रंथ किंवा यज्ञ करी वैकल्य करी हें करी तें करी पूज करी अशी मस्त खर्च करी कलकले अनुष्ठान करता नामाचे जाल्यार अमुक करी तमुक करी म्हळ्यार जातून पैसे कर्मकांड म्हणटात न्ही आणि तातूंत ही फलश्रुती मेळटा ती फलश्रुती मेळटा ठीक आसा पण ती शाश्वत आसता. एक म्हाका शाश्वताची आवड लागली की नंतर फळांचे हाजे वर्णन करतले जे असतात तांगे ग्रंथ आमकां नाकशे दिसतात तसले ग्रंथ वाचचे फक्त अद्वैत ग्रंथच वाचता म्हूण दिसता त्याच आवडच्या लागतात कळ्ळें. तैसा जो आत्मज्ञानी नर तयास नावडे इतर तेथे पाहिजे सारा सार विचारणा ते तेथे कुलदेव्या भगवती तेथे पाहिजे सप्तशती. प्रथांगतांनी हे सांगले ना की खंयचे ग्रंथ खंय निर्माण झाले तांचे स्थान असता. तुम्ही देवी गल्हान तू वचून भगवती गेल्या त्यांची सप्तशती वाचता इतर देवांची स्तुती कामा नये सर्वत्र. तुम्ही कुलदेवी गल्हान वचून सप्तशती वाचन नसताना तुम्ही खंडोबा करतले पण वाचता बसले तर तिथं फळ मिळेल. अनंताच्या व्रता देता अनंताच्या व्रत तेथे मला काय भगवद्गीता खूप बरी जाल्यार ती अद्वैत हे ग्रंथ असतात. ते अनंतागल व्रताक वचून केली जाल्यार पण कामन असतात. साधू जनासी वार्ता फळाशेची नाही साधू जनाक फळाशे टाकतात. त्यांनी त्याच्या खातीर उदाहरण कितें करून दिल्या वीर कंपण घालता नाकी वीर कंपण म्हणून असतात वीर लोक युद्धा वतना हातान कंपण घालून येतात ते भोग तांकां शकता म्हणून त्यांना नत घालवर जातले तशी तरी ते शोभा पावेना जेथीली तेथे आणि ती कामा नये सर्वत्र नाना महात जेथील तेथे बंद झाला विपरीत कमी वाचिली तरी ते विलक्षण. जशी द्वारकेक मल्हार महात्मे द्वारके वचून वाचले द्वारका महात्मे गेले काशी काशी महात्मे व्यंकटेशी शोभा नुकवे ऐसे सांगता असे वाड परी जेथील तेथेच गोड तैसी ज्ञानी आसे छान. अद्वैत ग्रंथाचे जे आत्मज्ञानी म्हणून शिकतात आमकां अद्वैत ग्रंथच आवडतात त्यामुळे ते ग्रंथ खंय बरयले की त्या स्थानारी ते ग्रंथ वाचले ताजी व्हायब्रेशन समोर मेळून साधकाक मस्त कले जे हे मेळटा फळ मेळटा.
जोगियापुढे राहणे परीक्षवंतापुढे पाषाण, जोगियापुढे राहणं परीक्षवंतापुढे पाषाण, पंडितापुढे डफ गाणं पोवाड मिळते. पंडितवर बसले त्यांनी आत्मज्ञानाचे ते वाचून जोर जरा हे यावणी बिवणी म्हणतात ते फोडवा वाजून शोभा पदे वेदज्ञापुढे जती, निस्पृहापुढे फळश्रुती. पण फळाची आशा नव्हतं, निस्पृह झाला. त्या फळश्रुती सांगता बसली माईच्या डोळ्यावर बघतले ते हे मिळतले तिथे काय मिळतले तशी किंवा ते आणि उदाहरण पडायचे. ज्ञानी पुढे पोथी लोकशास्त्राची, आत्मज्ञानी मग विरागेच संन्यासीच तुम्ही काव्यशास्त्रात बसले तो हकले तर नाही तुमका. ब्रह्मचर्यापुढे नाचणी, नाचणी मिळाली एक नायकीने करतो दवरते ब्रह्मचर्याला मुखात. रासक्रीडा निरूपणी, निरूपणी रासक्रीडेच प्रकरण. अद्वैताची रासक्रीडा असते तुमच्या मनाचे काम असण्यास बंद जाते झाल्या रे खंचे निरूपण काही पण करचे नाही. अद्वैताच मुखात अद्वैताच करता इव्हन रासक्रीडा तर कृष्ण कशी अनेक तत्व काय असं ते कशी मदत करता हे सांग. राजहंसापुढे पाणी ठेवले जैसे, राजहंस दूध दवल तर ते कांगड दूध गिंगड काढतात एकच सगळे पिना उद्या पिना असल्या मुखारी चित्रशा दूध घालून असं निष्ठ कुठं जाय तैसे अंतर्निष्ठा पुढे ठेविले शृंगारी टिपडे. अंतर्निष्ठ असतात ते आत्मज्ञानाचे रंगायला असतात. सांगताय मुखारी शृंगारी पांढरी नंतर पडे ती निकल केल्या रती पार्वती ते रती तांगल मदन बाण सळलं आणि डॉल उगवून पडलेल्या ती शृंगारी अशी कळले ईश्वरात तो अगदी अंतर्ज्ञानी तो अत्यंतच असतं विलीन. तसल्या डॉल उगवून बिचारे असले सगळं काम चालल्यामुळे कळले ते मदनात गेले आणि तीच डॉल उगवून त्या मदनाला सुटाला पाण्यात होतच तेने त्याचे घडे कैसे समाधान. श्रीराम अजमी रायास रंकाची आशा तत्र सांगणे पियुषा, संन्यासाची व्यवसा उच्चिष्ट चांडाळी. एक उच्चिष्ट चांडाळी म्हणून की तर्क हे असतात ते तांडा तिकल की दोन स्मशान बसून तुला कोणी हांगेल वाईट जावं तांगेल वाईट जावं अशी करून ती करतात. तशी ते एखाद संन्यासी त्या कल्लेना विरक्त मनुष्य ते वाचून बसलं त्या उच्चिष्ट चांडाळी जर व्रत घ्या म्हणून सांगतोय तशी जाय ना. रायास रंकाची आशा तरी म्हणलंय एखादी भिकाऱ्याक क्षुद्र वस्तूची लाभ दाखवूनची ठीक असं झालं. एखाद राह्याक तुक कोथंबरी पालत जाय विचार म्हणाले कोप येतात किंवा इव्हन मग कोथंबरी पालत दी मिळतात का कोप येतात भीक मागताना सुद्धा कोथंबरी पाल मागते राय सगळे दिनच्या तयार असं फुल्ल तरी हो मागत कलय. तशी तक्र मागतात की ताक मागतात पियुष दवरल्या तक्र सांगणे पियुष अमृत म्हणतोयला मग थोडे ताक असल्या बरं जातील मग अमृत कला दिसता मग. अरे तशी कर्मनिष्ठा वशीकरण पंचाक्षरी निरूपण तेथे भंगे अंतःकरण सहजच त्याच. तैसे पारमार्थिक जन तयास नसता आत्मज्ञान ग्रंथ वाचिता समाधान होणार नाही. पण आत्मज्ञानाचे अद्वैतच ग्रंथ वाचताना आमका आनंद यात्रेक वच जाल्यारी असले अद्वैत ग्रंथच आम्ही वाचतात ना जाल्यारी कळता. आता असो हे बोलणे जयाशी स्वहित करणे तेणे सदा विचरणे अद्वैत ग्रंथी. आम्ही आज हंगराब्या 26 श्लोक झाल्या ती टाइमही झाला. आता हे अद्वैत ग्रंथाची आपली लागच्याक एक आढाव मिळाली काही संतांगत संगत संतांगत संगतीन कळता आमच्या विचारसरणी बदलता. आम्ही जे कायम फलश्रुती म्हणा संसारा खातीरच मागणे करतात ती आमच्या मागणी बंद जाता. हेची मागणे देई गुरुवरा हेची मागणे देई काही न मागायाची बुद्धी अखंड बदलावी. गुरुंग संपर्कांत येईल की आमच्या हे माग त्या माग ती बुद्धी बता मागची झाल्या मग फक्त तुगल्यात एक कोण घ्या तिथल्याच मागची वर्त.
तेन्ना हांगा मिराबिया आनी हे कळचे खातीर समर्थांक आमगे कळव येता आमी परत परत त्या म्हणटा की हेंचे दय करी राना हेंचे दय करी म्हणटात कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया आमकां तळमळ दिसता समाजान कसली चल्ल्या दिसता कोणेय वयर येवचे कुठे सगळे 80% लोक ते आंबळे आसतात हे सुख म्हळ्यार चिखलान पडचे हांतूची एक सुवर चिखलान पडटा भायर पडे म्हळ्यार ना कितली खुश जावन तसो तशी दिसना पडे वायट दिसता समर्थांक असल्यान पळोवन त्यामुळे ते म्हणतात तळमळ होतची आहे हे जन हाती धरी दयाळ कल्याण करी दास म्हणे आम्ही केले पावलू दयसी नाही सरी दयाळ कल्याण करी राम राया कल्याण करी नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषिताः अवस्था शाम्भवीमेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः आमकां हे ग्रंथ